Hello friends, welcome to our channel. Today we are going to see a beautiful poem written by J. Moores. The title of the poem is A Teenager's Prayer. Teenage means a age group between 13 to 19 years of age. In this age group, it is very important. It is very critical age group because this age group can develop your future. If you set any goal, there is a lot of energy in this group that can complete your goal. By this poem, our poet is explaining that if you decide something that is right, that will give you great success in your life. If you choose the right way, you will be successful. You will be happy in your life. If you choose the wrong path, that will be very distressful in your life. So, let's see what happens in the poem. Let's see the first stanza of the poem. Each day brings new beginning, decisions I must make. Our poet says, every day I have to face many problems, troubles. I have to solve them. I have to accept the challenges every day, and I am the only one responsible person. I am that teenager who has to choose the right path, right way to be success in our life. याचा अर्थ असा होतो, पहिल्या स्टांजामध्ये कवी म्हणतो की प्रत्येक दिवसाच्या सुरुवातीला मला असंख्य समस्यांना सामोरं जावं लागतं, असंख्य अडचणी मला समोर येत असतात. अशा अडचणी सोडवण्यासाठी मला स्वतःला निर्णय घ्यावे लागतात आणि ते निर्णय घेण्यासाठी मला योग्य मार्गाने पुढे जावं लागतं की जो मार्ग माझ्यासाठी योग्य असेल, की जो मार्ग माझ्या फ्युचरमध्ये मला योग्य ठरणार आहे. What happens in the second stanza? Let's see. I can choose to take the road of life that leads to great success. Being a teenager, our poet wants to choose the right way because that right way leads him to the success. It is necessary for him to choose the right way. If he chooses the wrong way, if he choose the darkened road, that is a evil road, that is a wrong way, that will lead him to the unsuccess, that will create disappointment in life. So, choosing right way is very important. So, our poet explains here that we the teenager should choose the right way of life. That should be very useful for in our future. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की कवीला या ठिकाणी असं सांगायचंय की जीवनामध्ये त्याला दोन मार्ग सापडणार आहेत. जर त्यानं योग्य मार्ग निवडला, जर त्यानं आपल्या जीवनाचा प्रवास योग्य दिशेनं केला, योग्य मार्गदर्शन त्याला मिळालं, तर त्याच्या जीवनामध्ये भरपूर आनंद, सुख, समाधान प्राप्त होणार आहे. पण जर त्यानं त्याचं आयुष्य चुकीच्या मार्गानं मार्गक्रमण करत नेलं, चुकीचा मार्ग त्यानं निवडला असेल, तर त्यातून त्याला भयंकर घोर अशी निराशाच प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी दोघ मार्गांपैकी योग्य मार्गानं निवड झाली पाहिजे. म्हणून तो तिसऱ्या स्टांजामध्ये देवाला विनवणी करतो. व्हॉट डज ही से इन थर्ड स्टांजा? सी हिअर, प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड. अरे देवा, माझे डोळे उघडे कर. लेट मी सी, शो दॅट माईट क्लिअरली सी. अशा प्रसंगी मला तू गाईड कर, मला तू मार्गदर्शन कर, मला तू लक्षात आणून दे. हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट. ब्रिंग आउट द बेस्ट इन मी. ज्या गोष्टी खरोखर योग्य आहेत, अशा खंबीर गोष्टींच्या बाजूने मला उभं राहण्यासाठी तू हेल्प कर, मदत कर, अँड दॅट विल ब्रिंग आउट बेस्ट इन माय लाईफ. त्याच गोष्टीमुळे मी माझ्या जीवनामध्ये बेस्ट गोष्टी, चांगलं काहीतरी करू शकेल, योग्य आनंदमय काहीतरी करू शकेल. म्हणून तिसऱ्या स्टांजामध्ये तो म्हणतो, अरे देवा, मला तू मदत कर, मला तू गाईड कर, मला मार्गदर्शन कर, की माझ्या जीवनाच्या प्रवासामध्ये मी योग्य दिशेनं प्रवास करू शकेल. अशा वेळेला तू माझा सोबती बन, मला मार्गदर्शन कर, की ज्यामुळे माझं फ्युचर विल ब्रिंग आउट बेस्ट, की जे आनंदमय होणार आहे, सर्वात चांगलं होणार आहे. इन फोर्थ स्टांजा अवर पोएट इज टेलिंग अस ही इज रिक्वेस्टिंग हिज गॉड. ही इज रिक्वेस्टिंग गॉड, हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो व्हेन टेम्पटेशन कम्स माय वे.
I might keep my body clean and fit for life each day. Every day in our life, we have to face many temptations. Temptation means a strong wish to do wrong or bad things. Whenever I will be deceived by any temptations, at that time you should provide me the energy. You should provide me that energy to say no. You should keep me, you should give me the power to say no to temptation. That might keep my body clean. By that way, I can keep myself clean and clear and fit for each day of life. जीवनाच्या प्रत्येक दिवशी माझ्या जीवनामध्ये अनेक मोहयुक्त असे प्रसंग येणार आहेत. अशा प्रसंगाच्या वेळेस मी अशा गोष्टींना नाही म्हणू शकेल अशी शक्ती मला तू प्रदान कर की ज्यामुळे माझं आयुष्य मी स्वच्छ आनंदी आणि निरोगी जगू शकेल. पाचव्या स्थानामध्ये कवी म्हणतो बघा, वेन माय टीन एज इयर्स आर ओव्हर, जेव्हा माझ्या जीवनातले टीन एजचे वर्ष पूर्ण होतील, मीन्स आय विल कम्प्लीट माय टीन एज इयर्स, आय नो दॅट आय विल सी, त्यावेळेला मी माझ्या गत जीवनाकडे, आय विल सी माय प्रिव्हियस लाईफ अँड विल सी दॅट लाईफ लिव्ह विथ इट्स व्हेरी बेस्ट विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी. I could live best life because of your company, because you accompany me, and that is the result of your company. शेवटच्या स्टांजामध्ये कवी म्हणतो की जेव्हा माझे टीन एजर्सचे इयर पूर्ण होतील, जेव्हा माझं टीन एज पूर्ण होईल आणि मी 19 वर्षानंतरच्या वर्षामध्ये प्रवेश करेल, त्यावेळेला माझं जीवन हे अत्यंत आनंदमय झालेलं असेल, हे केवळ तुझ्या सहकार्यामुळे, तुझ्या सहवासामुळे आय कुड डू दॅट. म्हणजेच देवाकडे तो विनवणी करून म्हणतो, इट हॅपन्स बिकॉज ऑफ यू, सो इट इज अ रिक्वेस्ट ऑफ द पोएट टू द गॉड टू हेल्प हिम व्हेन एव्हर द टेम्पटेशन कम्स, व्हेन एव्हर आय विल चूज अ रॉंग पाथ, whenever I will choose a wrong way, at that time you should be my good guide to guide us for my bright future. Thank you.